नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 14/10/2025 पुणे गुलटेकडी कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये आवक कमी झालेली दिसून येत आहे कालच्या आवकच्या तुलनेनुसार. चला तर मग पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केट पाहूया. पुणे गुलटेकडी कांदा मार्केट आवक 110 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1500 रुपये, तर सरासरी दर 1000 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, तुमचेही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमचेही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.